नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण उरलेल्या भातापासून नाश्ता बनवणार आहे। एकदम चवदार असा झणझणीत होईल। तुम्ही करून बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। त्यासाठी बघा वाडगं घेतलेले, त्याच्यामध्ये बघा हा भात टाकून घ्यायचा। आज सकाळचा भात आहे। थोडेसं भातामध्ये कसं शिळं राहिलं तर वेगवेगळं जर करून खाल्लं तर एकदम चांगलं लागतं। या हाताने आपण फोडून घेऊया। आणि जो हा भात केलेला आहे ना, मी हा रेशनिंगच्या तांदळाचा केलेला आहे। बघा किती सुट्टा सुट्टा मोकळा मोकळा होतो। तर आता हा पहिला आपण हाताने फोडून घेऊया। भात बघा फोडून घेतलेला आहे आणि किती मोकळा झालेला आहे बघा। आता ह्याच्यामध्ये बघा खिसणी घेतलेली आहे। हा एक आपला शिजवलेला बटाटा आहे, हा टाकून घेऊया। किसून टाकायचा। फोडून जरी टाकला तरी काय फरक पडत नाहीये। एक बटाटा टाकलेला आहे। तुमच्या भाताप्रमाणे बघायचं किती लागते। त्याच्यानंतर मग तुम्ही कमी जास्त केला तरी चालेल। आपल्याला ह्याच्यामध्ये एक चीज टाकायचं आहे। अमूलचं चीज आहे। तुमच्याकडे असेल टाका, नाही टाकलं तरी ह्याला काय चवीला फरक पडणार नाहीये। त्याच्यामध्ये एकदम बघा असा बारीक कापायचा एक कांदा, बारीक आकाराचा आहे, जास्त मोठा नाहीये। सफेद तीळ बघा हलकसं भाजलेलं आहे, ते अर्धा चमचा आहेत। थोडासा ओवा, 7 ते 8 बघा पुदिन्याची पानं, कढीपत्त्याची आणि पुदिन्याची पानं आहेत बघा। 7-8 आहेत दोन्ही मिळून। कोथिंबीर जरा जास्त टाकलेली आहे। आणि ह्याच्यामध्ये बघा जिरं टाकलंय मी, लसूण टाकलंय, थोडंसं आलं टाकले आणि हिरवी मिरची टाकली। तुम्ही चवीप्रमाणे टाका। 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद। आता हे सगळं आपल्याला एकजीव मळून घ्यायचं आहे बघा। असं मळून घ्यायचं। जास्त काय आपल्याला मिक्सरला लावू नका, त्याची चव तशी येणार नाही बघा। ही भाताची शितन अशी दिसली पाहिजे। ते बघा किती मस्त झालेलं आहे बघा अशा पद्धतीत। आणि बटाटा कसा मला तेवढाच एकच लागला। तुम्ही जर जास्त केले का नाही तर जास्त टाकला तरी पण चालेल, फक्त असं झालं पाहिजे। मलमली कपडा घेतलाय बघा आणि धुवून घेतलाय। त्यात थोडंसं असं पाणी टाकायचं आणि हाताला बी पाणी लावायचं। आणि ह्या जे आपण हे केलं होतं ना मिक्सर, त्याचे बघा छोटे छोटे गोळे करायचे आणि थापून घ्यायचे। जास्त जाड करू नका। तुमच्याकडे भात कोणता पण असेल तर चालेल। आता माझ्याकडे हे रेशनिंगच्या तांदळाचा होता। असं काही नाही की रेशनिंगचाच पाहिजे, कोणता पण असेल तरी चालेल। तुम्ही मला कमेंट करून सांगा हे कसं झाले आणि ह्यात तुम्हाला अजून काय काय रेसिपी पाहिजे ते पण सांगा। मी तुम्हाला सांगते कमेंटमध्ये की तुम्ही ह्याच्यामध्ये अजून काय काय टाकू शकता। जेवढ्या जास्त कमेंट येतील ना तेवढं मी तुम्हाला सांगेन की ह्यात तुम्ही काय काय घालून करू शकता, अजून चव वाढेल त्याची। तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये एकदम थोडंसं टाकून घ्यायचं तेल। ह्याला काय जास्त पण बघा तेल लागत नाही आणि पसरून घ्यायचं आणि एकदाच टाकलं की बस झालं। आता आपण टाकून घेऊया आणि थोडंसंच तेल सोडायचं, जास्त तेल नाही सोडायचं। आणि मीडियम गॅस आहे, आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया। 1 मिनिट झाकण ठेवले। आता हे आपण पलटी करून घेऊया। आता ह्या साईडनं पण खरपूस असं भाजून घेऊया बघा। पलटी करून आपण ना चांगलं क्रिस्पी केले बघा, कसं हलतंय मस्त असं भाजलेलं आहे। आणि एकदम बारीक गॅसवर करायचं, पहिलं मीडियम गॅसवर करायचं आणि पलटी केलं की बारीक गॅसवर करायचं, मस्त असे होतात। आता आपण ह्याला पलटी करून घेऊया बघा किती मस्त झालेत बघा। आणि बारीक गॅसवर करायचं बघा, बारीक गॅसवर केलं का नाही की छान लागतं चवीला पण। मी अशा पद्धतीने बघा सगळे बनवून घेते। जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।